करूयात म्हणे. आता पुढचा मेंबर जो आहे रोल नंबर 12 त्यांनी रेडी राहायचंय बरं का. कुणाचे रोल नंबर 12? माझा मॅम स्नेहा बोजे. हा ठीक आहे स्नेहा रेडी राहायचं. प्रियंकाचं झालं तू बोल. होत नाहीये का प्रियंका? मॅम थोडं ती नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लोड खात आहे. तू शो करून ठेव, शेअर करून ठेव, येईल तोपर्यंत तू स्टार्ट कर. दिसतं ते काही वेळाने. खूप जण आहेत ग, 18 जण आहेत. लवकर घेऊत आपण. तू शेअर करून ठेव, ते दिसतं परत. नेटवर्क इश्यू असेल ना, थोडं स्लो दिसतं ते. ओके मॅम. Hello students, my name is Biraja Priyanka. Today's seminar topic programming languages and compilers. Programming language is a medium through which can communicate with the computer. Types of programming languages. Programming languages चे type 3 आहेत. Machine level language, assembly language, and third one is high level language. First is machine level language or low level language. In machine level language program consists of sequence of zeros and ones. Machine level language advantages. Machine level language advantages. No need of translator. Computer understands machine level language, so there is no need to translate machine level language. मशीन लेव्हल लँग्वेज एक्झिक्युशन स्पीड फास्ट असल्यामुळं त्याला ट्रान्सलेशन करायची गरज नसते. आणि मशीन लेव्हल लँग्वेजचे डिसएडव्हान्टेजेस आहेत डिफिकल्ट टू रीड, राईट अँड एक्झिक्यूट. आणि मशीन लेव्हल लँग्वेजचे डिपेंडंट आहे. सेकंड इज असेंब्ली लँग्वेज और सिम्बॉलिक लँग्वेज. असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम कंसिस्ट ऑफ सिम्बॉल्स. असेंब्ली लँग्वेजचे ॲडव्हान्टेजेस आहेत. इट इज इझी टू रीड, राईट, अंडरस्टँड दॅन मशीन लेव्हल लँग्वेज. असेंब्ली लँग्वेज इज मशीन डिपेंडंट लँग्वेज आहे. आणि असेंब्ली लँग्वेजमध्ये ट्रान्सलेटर रिक्वायर्ड आहे, कारण ट्रान्सलेटर इज रिक्वायर्ड टू कन्वर्ट ALP into machine language. Assembler is used for translating ALP into machine language. असेंब्ली लँग्वेज मध्ये ट्रान्सलेटर रिक्वायर्ड असल्यामुळं त्याची स्पीड कमी असते. त्याच्यामुळं ट्रान्सलेट इज फॉर ट्रान्सलेटिंग ALP into machine language, so execution speed is slow as compared to machine language. And third one is high level language. High level language consists of English like sentences. High level language advantages मध्ये high level language easy to read, write and understand than machine level language. High level language is machine independent language. High level language मध्ये translator is required. Translator is required असल्यामुळे यामध्ये पण एक्झिक्युशन स्पीड स्लो असते. थँक्यू मॅम. प्रेझेंट करता येईल का ते स्क्रीन तुझी? एक मिनिट. चालू ठेव. म्हणजे असं वाचल्यासारखं वाटू नये, ते चालू असलेलं बरं राहील. काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं. बरं, तू आता इथे ऍडव्हान्टेजेस सांगितलीस मशीन लँग्वेज मध्ये. तर माझा क्वेश्चन आहे की व्हाय देर इज नो नीड ऑफ ट्रान्सलेटर प्रोग्राम इन मशीन लँग्वेज? कारण कम्प्युटरला मशीन लेव्हल लँग्वेज अंडरस्टँड करत असते. त्यामध्ये झिरो अँड वनच्या फॉर्म मध्ये असल्यामुळं मशीन लेव्हल लँग्वेज मध्ये ट्रान्सलेटरची स्पीड फास्ट असल्यामुळं पण. सेकंड क्वेश्चन बघ. हाय लेवल लँग्वेजेस जे असतात ना, त्याच्यामध्ये कोणकोणते ट्रान्सलेटर्स आपण वापरतो? ट्रान्सलेटर्स
तिथं तू काय म्हणलीस, ट्रान्सलेटर प्रोग्रामची गरज आहे हाय लेवल मध्ये. तर हा. कोणते ट्रान्सलेटर प्रोग्राम यूज केले जातात? ते कंपायलर और इंटरप्रिटर दोन हाय लेवल. कंपायलर और इंटरप्रिटर. बरं, कंपायलर कशाला म्हणायचं ग प्रियंका? कंपायलर कशाला म्हणायचं? कंपायलर सर मॅम लक्षात नाही. आता तू रिपोर्ट मध्ये काय काय लिहिणार आहेस मग? रिपोर्ट मध्ये रिपोर्ट मध्ये काय काय पॉइंट्स घेतलीस लिहिण्यासाठी? रिपोर्ट मध्ये प्रोग्रामिंग लँग्वेजेस आणि कंपायलर्स ह्याच्यामध्ये जेवढं डिटेल मला इन्फॉर्मेशन भेटेल नेटवर सर्च करून किंवा आजपर्यंत तुम्ही जेवढं सगळं ते तेवढं. चालेल. ते बरोबर मग 10 ते 15 पेजेस पर्यंत राहावं, म्हणजे 10 पेक्षा कमी नको. ठीक आहे? ओके. हो हा, मॅम. चालतंय. नेक्स्ट रोल नंबर 12. आता दुसऱ्यांना पण रिक्वेस्ट आहे बरं का, नेटवर्कचा इश्यू असेल तर स्क्रीन शेअर करू नका, म्हणजे करायचा प्रयत्न करा, पण नेटवर्कचा इश्यू नसेल तर स्क्रीन शेअर करा, उलट चांगलं इफेक्टिव्ह तुमचं प्रेझेंटेशन होईल. ठीक आहे? रोल नंबर 12 स्नेहा. मॅम प्रेझेंटर बनवून. हा चालतंय. हो हो, प्रियंकाला रिमूव्ह करू आता. स्नेहा. एक मिनिट हा स्नेहा, स्क्रोलच व्हायली स्क्रीन. एक मिनिट स्नेहा, ते स्क्रोल होत नाहीये, बघते मी प्रयत्न. शीतल. ऋतुजा गडेराव काय, तू बंद कर बरं कॉल एकदा. हा राईट आला आता स्नेहा. हा ठीक आहे, चल स्नेहा मग बनवलं बघ तुला प्रेझेंटर. हो मॅम. हा 5 मिनिटापर्यंत कंपल्सरी द्या सगळ्यांनी, नंतर क्वेश्चन आन्सर सेशन सुरू होईल आपलं. हा चालेल, स्नेहा बोल आता. स्क्रीन शेअर करायलीस का स्नेहा? स्नेहा स्वतःला म्यूट केलीस तू? मॅम 1 मिनिट. हा हा, तेच मला वाटलं चुकून माझ्याकडून झालं का. हा, नेक्स्ट रोल नंबर कुणाचे? 13 रोल नंबर माझा मॅम ओमकार. तू नंतर प्रिपेअर ठेव तुझं. हो. स्नेहा स्नेहा स्क्रीन शेअर होत नाहीये, 1 मिनिट. हा हा, तू ट्राय कर, तू बोलणं चालू ठेव तोपर्यंत. मॅम 1 मिनिट सांगता का शेअर करायचं? चालेल चालेल. तिथं वरती ना एक ॲरोचं सिम्बॉल आहे बघ. कशातून बोलतेस तू? मॅम लॅपटॉप आहे का मोबाईल आहे? लॅपटॉप आहे, लॅपटॉप. हा, मग वरती एक ॲरोचं सिम्बॉल आहे बघ, हा त्याला क्लिक कर. केलं मॅम. हा, क्लिक केल्यानंतर ना फर्स्ट ऑप्शन घे, स्क्रीन #1 डेस्कटॉप.
घेतलं मॅम. हा चालेल, आता येते स्क्रीन. मी सांगते तुला आल्यानंतर, तोपर्यंत सुरू करतोय. आली का मॅम? नाही, तू शेअर केलीस ना, येईल ते येईल. हा आली होता, येईल स्क्रीन. हा आली बघ, राईट. स्ट्रक्चर ऑफ कंपायलर. हा मॅम. ठीक आहे. हा शो कर स्लाइडला. फ्रॉम करेंट स्लाइड आहे बघ ऑप्शन वरती. हा केलं मॅम, केलं. हा येईल. चालेल. Good afternoon, ma'am. All my dear friends. Today I will give seminar on structure of compiler. First of all, what is compiler? A compiler taken as input a source program and produce as an output an equivalent sequence of machine instruction. Compiler means compiler convert high level language to machine level language. Compilation process is divided into series of sub processes called phases. This figure is a structure of compiler or phases of compiler. डायग्राम दिसत नाहीये, तू स्लाइड मूव कर, शो कर. केली मॅम. हो का, मग इथं आली नाही अजून. In this figure, there are five phases present in structure of compiler. Structure of compiler also called as phases of compiler. First phase is lexical analysis. Second phase is syntax analysis. Third phase is intermediate code generation, code optimization, and code generation. आली का मॅम स्क्रीन? नाही आली नाही, तेच म्हटलं, नेटवर्क मुळे ते येईल नंतर. बोल तू, काय होत नाही. First phase is lexical analysis. The lexical analysis is also called as scanner or recognizer. This is first phase of compiler. It is an interface between source program and compiler. It reads source program or character at a time and form a group of characters that logically belong together. These groups are called tokens. So tokens may be identifier, keywords, operators, constant, or punctuation symbols. The lexical analysis breaks the syntax into series of token by removing white spaces and comment in the source code. Next phase is syntax analysis. Syntax analysis is also known as parser. This is second phase of compiler design. It checks the syntax of given string. In this phase, tokens generated by lexical analysis are grouped together to form hierarchical structure known as syntax tree or parser tree. It analyzes the syntactical structure and checks if the given input is correct syntax of programming language or not. Next phase is lexical analysis. The lexical analysis is also called as scanner or recognizer. It is first phase of next phase is intermediate code generator. Intermediate code generator uses structure produced by syntax analyzer to create a stream of simple instruction. It transforms a parser tree into intermediate language representation of source program. Next is code optimization. This is optional phase. This phase designed to improve intermediate code to the resulting object program runs faster and take less space. The output of code optimizer is same as that of intermediate code generator. The code optimization means code modification to improve code quality and efficiency. Like smaller size, less memory is in this. Next phase is code generation. This is final phase of compilation. In this phase, target code is generated. The intermediate code instruction are translated into sequence of machine instruction. The code generated by the compiler is an object code of some low-level languages like assembly languages. Next is symbol table. Symbol table is an important data structure created and maintained by compiler in order to store information about various entities such as variable name,
objects, classes, and interfaces. Symbol table also called table management. झालं का स्नेहा? एक minute. Next is error handling. The error handling is important because the tasks of error handling process are the detect each error or report to user and then make some recover strategy and implement them to handle error. Thank you, ma'am. हा, तू एकदा स्क्रीन शेअर कर बरं पीपीटीची. परत एकदा कर. Okay. स्लाइड शो आता वरती दिसतंय बघ, करंट स्लाइड दिसतंय का? फ्रॉम करंट स्लाइड. केलंय मॅम ऑलरेडी. त्याला कर बरं. तरी येत नाहीये का? हा, बरं चालतंय. एक मिनिट मॅम. ट्राय तर कर ना, कारण स्लाइड बघूत ना कसं केलीस ते. दिसतंय का मॅम? नाही. नाही येते. एक मिनिट मॅम. चालेल. हा, तू कर शेअर. त्याचबरोबर क्वेश्चनचे आन्सर पण दे. हा मॅम. व्हॉट इज द रिझल्ट ऑफ लेक्सिकल अनालायझर फेस? लेक्सिकल अनालायझर का मॅम? ग्रुप टुगेदर अँड म्हणजे टोकन्स मध्ये ते ग्रुप केलं जातं. ग्रुप म्हणजे काय? तर रिझल्ट मध्ये काय मिळतं आपल्याला? कोड जनरेशन फेजचं पण सांगितलीस ना तू आता? हो. हा, मग कोड जनरेशन मध्ये कोणत्या लँग्वेज मध्ये कोड तयार होतो? असेंब्ली लँग्वेज मॅम. काही इन्स्ट्रक्शन सांगता येतील का तुला असेंब्लीचे? लाईक मूव एक्झाम्पल म्हणजे ए डिवायडेड बाय बी इंटू सी. जर म्हणजे आपण नॉर्मली हाय लेवल लँग्वेजेस मध्ये जर घेतलं तर त्याचं मशीन लेवल मध्ये मूव ए एक्स कॉमा ए और मूव ए बी एक्स बी. त्याचं म्हणजे मल्टिप्लिकेशन डिव्हिजन करायचं, डिव्हिजन करायचं तर डिव बी एक्स लाईक दॅट. हा, आता हे जे तू फेजेस सांगितलीस ना, ह्याचा सिक्वेन्स बदलता येतो का आपल्याला? नाही मॅम. मग असाच फ्लो असला पाहिजे का ऑर्डर बदलता येते? असाच सिक्वेन्स पाहिजे मॅम. आणि एरर हँडलर आणि सिम्बॉल टेबलचं कसं आहे? त्यांचा नंबर कधी येईल? म्हणजे त्यांचं लास्टला येतो मॅम एरर वगैरे, एरर हँडलिंग म्हणजे मध्येच जर आलं तेव्हा. मॅम आता कंपायलर म्हणजे काय ग? कंपायलर म्हणजे काय? कंपायलर मीन्स कंपायलर सोर्स इनपुट सोर्स प्रोग्राम अँड प्रोड्यूस आउटपुट मशीन लेवल लँग्वेज मध्ये हे करते. चालेल चालेल. मॅम दिसते का? नाही ग, शेअर केलेली दिसत नाहीये. पहिली स्लाइड दिसतीये फक्त. केले मॅम पण शेअर. हा, नाही पण आवाज यायला तुझा. स्लाइड बाकीचे दिसायलेत साईडला, पण शो होत नाहीये तसं. केलं मॅम शो पण. हो हो, चालते. राहू दे, आता नेटवर्क मुळे येत नसेल एखाद्या वेळेस. हा, चला मग नेक्स्ट. स्नेहा, झालं तुझं? आता तुला मी हे करते, अटेंडी बनवते. ओके मॅम. ओमकार कुठे गेला होता? ओमकार, प्रेझेंटर बनवलं तुला. तुम्हाला ना जास्त बोलायचं तर बोलू शकता बरं का. सगळ्या स्टुडंटला सांगायले मी, 5 मिनिट 7 मिनिट बोलायचं, बोला, काहीच प्रॉब्लेम नाही, पण 7 मिनिटाच्या पुढे नको, कारण एवढ्या जणांचं घ्यायचं. हा, बोलतेस. हा, दिसते. शेअर कर स्लाइड. स्लाइड शो मध्ये कर क्लिक. हा, करंट. हा, आता दिसतेय बघ ओमकार. राईट आला. पण दिसतात ना? हा, राईट आला आता. राईट. हा, करा कंटिन्यू. होतंय मॅम, दिसतंय. शेअर हो. काय म्हणलं ओमकार? हा, बोल.
स्क्रीन शेअर करते वेळी स्क्रीन #1 ला शेअर जर केलं ना मग दिसते स्क्रीन. तसंच सांगितलं होतं स्नेहाला मी, पहिलं डेस्कटॉपच घे म्हणलं होतं, पण ते हा. आलंच नाही की पुढे. पहिली स्लाइड दिसली पण नंतर दिसलेच नाही. हा. हा चालेल, आपण बघू ना अजून बाकीच्या अडचण आली तर. हा हा. करा स्टार्ट. Good afternoon, all of you. My name is Golshitte Omkar Sadanand. Today I am going to deliver the seminar on context-free grammar. First of all, what is context-free grammar? Let's discuss this. It is in context-free grammar. Also, we can say it is a set of rules used to generate patterns of strings. First rule is, if we have two statements, S1, S and one is an expression E, then we can say E then S1 else. For example, else false. Second rule is, if we have statements S1 up to, then we can say is if we have two expressions E1 and E2, then we can say E1 plus, we are concatenating these two expressions. Result is expression. Equation first. Now notations to these three rules are the three syntactic categories. First one is category, denotes the class of statements which are in. Now first slide दिसते का? हा फर्स्टच दिसते, अजून कॉन्टेक्स्ट फ्री ग्रामरची दिसते बघ, डेफिनेशन असलेली. हा. मला काय वाटायला ओमकार, तू स्लाइड शेअर केल्यामुळे मे बी नेटवर्क येत नसेल, तरी बघूत आपण. कर कंटिन्यू तू, मी सांगते तुला. इक्वेशन फर्स्ट दिसते का? हा Equation राईट first राईट, हो हो दिसतंय. Yes, ma'am. Now notations to these three rules are the three syntactic categories. Statement category, first one is, denotes the class of statements which are in first rule. Second one is expression category. This category denotes the class of expression which are in, and last one is the statement list category, denotes any sequence of statements separated by a semicolon which are in second rule. According to rewrite rule and production rule, we are concatenate if keyword is expression, then keyword with statement, keyword with another statement. Here arrow is compulsory to show the whole statement. Equation second is, we should not use ellipse. There is not a create problem. Sorry, ellipse is a create problem. So instead of that, statement arrow, begin statement list end, and statement list can be one statement or statement semicolon statement list. According to rewrite rule, third equation is expression is equal to expression. Result is expression. Thank you, ma'am. रिपोर्ट मध्ये काय काय लिहिणार आहेस तू ओमकार? डिटेल मध्ये सगळं लिहिणार आहे. बरं हे सांग ना, CFG चे ग्रामर क्वांटिटीज कोणते असतात? हॅलो
टर्मिनल, नॉन टर्मिनल, हा. अजून सिम्बॉल, rewriting rules. हा. आणि सिंटॅक्टिक कॅटेगरीज कोणकोणते असतात CFG मध्ये? Statement category, expression category, statement list category. बरं, स्टेटमेंट आणि एक्सप्रेशन एकच कन्सेप्ट आहे का डिफरंट आहेत? Different आहे मॅम. डिफरंट आहे. बरं. हा. काही स्टेटमेंटचे एक्झाम्पल सांगू शकतो का आपण जे वापरतो? असं A1 is greater than B if condition मध्ये. बरं, अजून फक्त इफच आहे का स्टेटमेंट, दुसरे नसतात का अजून काही? बरोबर. असं असतात ना. असतात का? कोणते मग अजून दुसरे? इन्व्हर्टेड कॉमा वाले. ग्रामर का महत्वाचं असतं लँग्वेज साठी? हॅलो ओमकार, काय मॅम? कुठल्याही लँग्वेज साठी ग्रामर महत्वाचं का काय असतं? म्हणलं मॅम? ग्रामर महत्वाचं का असतं? कुठल्या पण लाईनचा जर लिहिण्याचा वे नसेल तर आपण दिलेली कंडिशन किंवा जे काही स्टेटमेंट आहे ते समोरच्याला कसं कळणार किंवा मशीनला कसं कळणार? बरं, मग आता लँग्वेज आधी डिझाइन केली जाते का ग्रामर आधी ग्रामॅटिकल डिझाइन फॉर्म केलं मध्ये जातं? असेल मॅम आधी तर शेअरिंग ग्रामर. स्टॉप कर आता ओमकार. हा. म्हणजे ते काय व्हायले, तुझा आवाज ब्रेक होतोय. हा. हा हा, बोल आता, आन्सर दे त्या क्वेश्चनचं. मॅम आधी आपण ग्रामर आधी हे केल्यानंतरच लँग्वेज हे करेन, म्हणजे आधी ग्रामर करावं लागेल. बरं, चालतंय. चांगलं दिलं सेमिनार. PPT शेअर सगळ्यांनी असंच करा. ऍटलिस्ट कसं बोलताना आवाज जरी ब्रेक झाला तरी स्लाइड तरी दिसतील आम्हाला. ठीक आहे, चालतंय. मग ओमकार तुला मी हे करते, अटेंड करते आता. हा मॅम, चालेल. ठीक आहे. थँक्यू मॅम. हा, चालेल. हा, नेक्स्ट रोल नंबर कुणाचं आहे? रोल नंबर 14. रोल नंबर 14 कुणाचं आहे? नामदेव आहे मॅम, बोयने नामदेव. आलं नाही का? दिसत नाहीये नाव त्याचं. नाही वाटतं. आहे का? नाही मॅम, आलं नाही वाटतं. हा, ते मेसेज केलता त्यानं बहुतेक, नाही वाटतं. चालेल. रोल नंबर 14 बोईने आहे. रोल नंबर 15. माझा आहे मॅम, चव्हाण भगत सिंग. हा, ठीक आहे. हा, बोल भगत सिंग. तुला प्रेझेंटर बनवते मी. PPT बनवली आहे का? हा मॅम, बनवलं, पण स्क्रीन मोबाईल वर आहे. नाही, बघ, शक्य आहे म्हणजे ट्राय तरी कर ना. हो हो आलं तर हो. दिसू. हा, प्रयत्न करा. हो हो. बोलू का मॅडम? हा, बोल, स्टार्ट करत कर. आहे तरी. हो, कर. Hi friends, my name is Chavan Bhagat Singh. My seminar topic is lexical analysis. Overview. Main task to read input characters and group them into tokens. Secondary task, keep comments and white space. Calculate error messages with source program, example line number of error. Implementing lexical analyzers. Different approaches using a scanner generator, example lex or flex. This automatically generates a lexical analyzer from a high level description of the tokens. Programming it in a language such as C using the facilities of the language.
writing it in assembly language, and explicitly managing the input. Lexical analysis terminology. Token, a name for a set of input strings with related structure. A rule describing the set of strings associated with a token, the actual input string that matches a pattern. Attributes for tokens. If more than one lexeme can match the pattern for a token, the scanner must indicate the actual lexeme that matched. This information is given using an attribute associated with the token. Specif- Specifying tokens. Terminology, a fine set of symbols. String, a finite sequence of alphabet symbols. Regular expressions, a pattern notation for describing certain kinds of sets over strings given an alphabet. Finite automat and lexical analysis. The tokens of a language are specified using regular expressions. A scanner is a big DFA, essentially the aggregate of the automatic for the individual tokens. Issues: what does the scanner automaton look like? How much should we match? What do we do when a match is found? Buffer management. Input buffering. Scanner performance is circle. This is the only part of the compiler that examines the entire input program one character at a time. Disk input can be slow. The scanner accounts for total compiler time. We need look ahead to determine when a match has been found. Scanner use double buffering to minimize the overheads associated with this. Thank you, ma'am. भगत सिंग, तुला कसं वाटलं रे सेमिनार कसा झाला? होय, तेवढी तयारी व्हायला नाही मॅम तेवढी. तयारी झाली नाही का? रेग्युलर हम्म. असतोस का लेक्चरला? हो मॅम, हो. मग पीपीटी बनवलेली शो कर की एकदा, काय बनवलंस बघू. होत नाही मॅम, केलो शेअर होत नाही, नेटवर्क इश्यू आहे वाटतं मॅम. मोबाईल वर देत असल्यामुळे नेटवर्क तेवढं फास्ट चालत नाही. टोकन किती टाईपचे असतात? टोकन म्हणजे काय आधी ते सांग, बेसिक. टोकन कशाला म्हणायचं? सांगा बरं. प्रोग्राम मध्ये टोकन असतात तू म्हणला ना आता. टोकन म्हणजे कोण, काय असतं? लेक्सिकल अनालायझरचं अल्टरनेट नेम काय आहे? अजून एक नाव आहे त्याचं. काय काय आहेत सांगा नाव तसे. भगत सिंग. हा मॅम. हा, लेक्सिकल अनालायझरचं सांग आता. टोकन म्हणजे काय? लेक्सिकल अनालायझरला अजून दुसरं कुठला अल्टरनेट नेम आहे? पर किती नंबरची स्टेप आहे लेक्सिकल अनालिसिस? किती नंबरची फेज आहे? सांगा. स्ट्रक्चर ऑफ कंपायलरची डायग्राम बघितला का तू? होय भगत सिंग, बघितला का स्ट्रक्चर? अभ्यास केला नाही, थोडं तरी अभ्यास करायचंच तरी सेमिनारला येताना. बेसिक सांग, विचारलं तरी सांगत नाही असं. स्ट्रक्चर ऑफ कंपायलर मध्ये लेक्सिकल अनालिसिस फेज किती नंबरची फेज आहे? सगळ्यांना एकदा मी क्लिअर करते. तुम्ही प्रेझेंटेशन द्यायला तुम्ही सांगा, तुम्हाला जे सांगायचे ते. क्वेश्चन आन्सरला पण मार्क ठेवलेत बरं का मी. त्याच्यामुळे उगी द्यायचं झालं असं नको. थोडं तरी तुम्हाला त्याचं सांगता आलं पाहिजे. हा, त्याच्यामुळे बेसिक असू दे, तुमच्या सेमिनारच्या रिलेटेडचे क्वेश्चन्स असतील तर त्याचा आन्सर सगळ्यांना देता आलं पाहिजे. बेसिकच विचारलं आता मी. टोकन कशाला म्हणतात? लेक्सिकल अनालायझर फेज किती नंबरची फेज आहे?
ती डायग्राम जर प्रिपेअर केली असती तर हे सगळं आलं असतं. अभ्यास करा आता. जे जे विचारले ते प्रश्नाचे हो. उत्तर शोधा. भगतसिंग. हो मॅम. हो. चालतंय. हा ठीक आहे. रोल नंबर 15 आहे ना तुझं? हो मॅम 15 आहे. हा 16 रोल नंबर कोण आहे? 16 रोल नंबर. बर मी नेम लिस्ट माझ्याकडे नव्हती लॅपटॉप मध्ये, मी शोधते म्हणजे पुढच्या वेळेस विचारायचा प्रश्नच येणार नाही कोण आहे ते. रोल नंबर 17. रोल नंबर 17. मी ऋतुजा. हा ठीक आहे ऋतुजा. थांबा तुला मी प्रेझेंटर बनवते. हा ऋतुजा प्रेझेंटर केलं तुला बघ. हो मॅम. हा पीपीटी असेल तर शेअर करा. हो. हा स्लाइड शो कर आता. दिसायली पीपीटी. स्लाइड शो कर. हो मॅम. सांगू का तुला कसं करायचं ऋतुजा? हा मॅम. हा काय कर, स्लाइड शो नावाचं ऑप्शन दिसतंय बघ मेनू बार मध्ये. हा केले मॅम. हा येईल. आता दिसत आहे का मॅम? स्लाइड दिसायले पण शो नाही केली तू स्लाइड. शो म्हणजे ना ते करंट स्लाइड दिसते बघ वरती ते कर. हा मॅम तसंच केले मॅम. एकच दिसती. ओके मग चालेल, येते थोड्या वेळाने ऋतुजा. हो. स्टार्ट करू का मॅम? हा कर ना. हा. हो. Good afternoon all. I am Rutuja Debadwar. Today I am give seminar on types of programming language. First of all, I will give the introduction of the types of programming language. It is a artificial language designed to communicate instructions to a machine, used to create programs that control the behavior of a language. The types of programming language is a high-level language and low-level language. In high-level language, the object-oriented and procedural language. In low-level language, assembly language and machine language. Machine language is the language of machine consisting of bits, zeros and ones, put together into a chunks like bytes. A group of 8 bits. 8 bits that is 1 byte. And lots of the larger sizes like highly unlikely you will able to write machine language. But in old days, we used the plot of ones and twos graph paper and then type them and to make a pictures appear to the computer screen. Machine level language is a consist of a sequence of zeros and ones. And the advantages of a machine level language is there is no need of translator. It is a computer understands machine language, so there is no need to translate machine level language. Execution speed is fast as a translation is not required. The disadvantages of machine language is it is difficult to read, write, and execute. Difficult to detect errors, and it is the machine dependent. Then second one is the assembly language. In assembly language, it is a little easier than machine language, but not much. It is uses more convenient numbers, symbols, and
describes the huge of zeros and ones to make both easier and more memorable to type in instructions. The computers know that certain strings of numbers are commands, so assembly language lets you English like strings instead of numbers of refer to those. And in the symbols, the advantages of assembly language is easy to read, write, and understand than machine level language. It is the machine dependent, and in that translator is required to convert assembly language into machine language. Assembler is used for translating the assembly language into machine language. So the execution speed is slow as compared to the machine language. And third one is the high level language. मॅम स्क्रीन दिसत आहे का? नाही, स्क्रीन शो होत नाहीये. तुझ्या कट करू का मग अजून? स्लाइड शो झालीये. तू शेअर केलीस म्हणालीस ना? हा, शेअर केले. डबल करू का? शेअर नाही, सॉरी, स्क्रीन काय म्हणते, स्लाइड शो केली म्हणालीस ना? हा, शो केले. स्लाइड शो मध्ये ते वरती क्लिक केलीस का करंट स्लाइडला? हा, बिगिनिंग, फ्रॉम बिगिनिंग केले होते मॅम. हा, तेच ना, एका तिथेच थांबले ते. परत एकदा कर बरं स्लाइड शो. ओके मॅम. हा, ते 2-3 वेळेस करावं लागतं, नेटवर्क नसेल. ते क्लिपबोर्ड साइडचं क्लोज करून टाक. तुझ्या ते क्लिपबोर्ड ओपन झालंय ना, ते क्लोज कर साइडचं. हा, परत एकदा शेअर कर आता. हा, ओके मॅम. आता डेस्कटॉप दिसतंय बघ. फ्रॉम करंट स्लाइडला करू का मॅडम, बिगिनिंगला करू? हा, फ्रॉम करंट स्लाइड कर. हा, काय म्हणते? हा, ॲरो कीनी पुढे जा तू आता. तुझे टॉपिक झालेले जेवढे तेवढे स्किप कर. हो. हा, पुढे जा. हा, स्लाइड छान बनवलीस बघ. हा, हाय लेवलची आली बघ आता स्लाइड. हा, हाय लेवलची दिसत आहे ना? हा, हो. दिसायला व्यवस्थित आता. हा, ओके मॅम. In high level language, it consists means it is English like a sentences. The third type of language of high level language. This language is used in our daily life like English like statements and symbols and are dependent of the type of computer we are using. This language is easy to read, write, and understand than machine level language. It is machine dependent. In that high level language, translator is required to convert high level language program into machine language, that is compiler or interpreter. So the execution speed is slow as compared to machine language. In that high level language, the translators are required. There are 3 translators required. The first one is a compiler, then interpreter, and assembler. Compiler is used to translate. Translator is used to convert the high level language into the convert to the low level language. An interpreter, just like a compiler, it is a translator used to convert high level language to low level language, and assembler is also same. Thank you.
पीपीटी छान झाली बघ ऋतुजा. थँक्यू मॅम. हा, आता तुला क्वेश्चन काय बघ, इथं आता जी स्लाइड शो झालेली आहे हाय लेवल लँग्वेजेसची, त्याच्यामध्ये तू काय म्हणलीस की हाय लेवल लँग्वेज ही मशीन इंडिपेंडंट लँग्वेज आहे. ह्याचं हा. मिनिंग काय? ह्याचं मिनिंग काय? म्हणजे मशीनवर डिपेंडंट नाही मॅडम, म्हणजे ह्याला मध्ये आपण ट्रान्सलेटर्स आपल्याला यूज करावे लागतात त्याला लो लेवल मध्ये कन्वर्ट करण्यासाठी. नाही, आता तसं नाही, पण मी मशीन इंडिपेंडंट म्हणजे काय हे विचारते. मशीन लँग्वेज म्हणजे मॅडम मशीन म्हणजे अजून एकदा कळालंच नाही मला काय म्हणाल. म्हणजे हाय लेवल